Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to practice English speaking at home and how to speak fluent English. Okay, तुम्हाला इंग्लिश शब्दसाठ इंग्लिश तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आहे शब्दसाठ असायला पाहिजे, दुसरं तुम्हाला स्ट्रक्चर बिल्ड म्हणजे स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे, सेंटेन्स बिल्ड करण्यासाठी तुम्हाला स्ट्रक्चरसुद्धा माहीत असायला पाहिजे आणि तिसरी गोष्ट तुम्हाला बोलण्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. हे तीन जर तुम्ही केलं तर तुम्ही आरामरीतीने इंग्लिश बोलू शकता. ओके, लक्षात आलं ना. जोपर्यंत तुम्ही इंग्लिश बोलत नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्लिश बोलता येत नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आता बघा उदाहरण म्हणून तुम्हाला सांगू शकते. मराठी कसं बोलतो आपण लहानपणापासून किंवा ग्रामर शिकून बोललो का आपण मराठी नाही आहे. आपण दुसऱ्याचं ऐकून आपण ते काय केलो रिपीट केलो, म्हणजे आपण त्यांनी जे काय केलं ते काय बोलले ते आपण रिपीट बोलत गेलो. त्यांनी ह्यांना आई म्हणलं की आपण आई म्हणायला चालू केलं, त्यांनी वडील म्हणलं की त्यांना वडील बाबा, म्हणजे आपण ज्यांनी आमचे आई वडील काय शिकवले ह्यांना हे म्हण त्याला हे पाणी आहे हे पाणी पिहो का असं म्हणलं का मग आपण लक्षात ठेवलं की हे पाणी आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला ताल लागलं की आपण काय म्हणलं हे पाणी दे, म्हणजे लक्षात आलं ना. आपण फक्त ऐकून ते ध्यान ठेवून आपण मराठी बोलायला सुरुवात केलो. मराठी एक लँग्वेज आहे आणि इंग्लिशसुद्धा एक लँग्वेजच आहे, तुमचं लक्षात असू द्या. हे इंग्लिश एक सब्जेक्ट नाही, एक लँग्वेज आहे. म्हणजे तुम्हाला मराठी असं शिकता येते तर इंग्लिश का असं शिकू शकत नाही तुम्ही. त्याच्यामुळे तुम्हाला बोलण्याची खूप प्रॅक्टिस करायला पाहिजे. तुम्ही कोणाचं बोलायचं ऐकायचं, कोणाचं स्पीच ऐकायचं ते लक्षात ठेवून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला ते रिपीट तुम्ही करा. म्हणजे हे वर्ड्स कसं आले इकडं, म्हणजे कोणते हे वर्ड्सचा अर्थ काय तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. शब्दसाठ असले की तुम्ही आरामरीतीने तुम्हाला कोणी समोरची व्यक्ती बोलले की तुम्हाला लक्षात येत असते. ओके, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता बघा आपण मराठीमध्ये सहज बोलतो की तू मूर्ख आहेस की काय, तू मूर्ख आहेस की काय, म्हणजे आपण सहज कोणाला असं बोलू शकतो. पण हेच इंग्लिशमध्ये बोलू शकतो का नाही, कारण आपल्याला स्ट्रक्चरच माहीत नाही आणि ट्रान्सलेटसुद्धा करू शकत नाही, कारण इकडं ट्रान्सलेट केलं की वेगवेगळाच अर्थ होऊन जातो. लक्षात आलं ना. प्रत्येक सेंटेन्स आपण ट्रान्सलेट करू शकत नाही, काही स्ट्रक्चरवर सुद्धा खूप महत्त्व आहे. लक्षात आलं ना. आता बघा आपण सहज म्हणतो की तू मूर्ख आहेस की काय, म्हणजे हे वाक्य कसे आहेत ते समजून घ्या. म्हणजे समोरची व्यक्ती काही मूर्खासारखं काय वागलं काहीतरी बोललं तर मी काय म्हणू शकते तर तू मूर्ख आहेस का काय, म्हणजे माझ्या मनात डाऊट आहे खरंच ते मूर्ख आहे का, मूर्खासारखं काम केलं आहे म्हणून मला डाऊट येऊन काय म्हणले मी तू मूर्ख आहे का काय. आणि ही सोन्याची साखळी आहे की काय, तुम्ही सोन्याची साखळी घातलं किंवा कोणीतरी समोरची व्यक्ती सोन्याची साखळी गळ्यात घातलं तर मला डाऊट आलं हे सोन्याची साखळी आहे की काय, म्हणजे डुप्लिकेटसुद्धा असू शकतो, म्हणजे गॅरंटेडसुद्धा असू शकतो. म्हणून मी हे सोन्याची साखळी आहे काय, कारण माझ्या मनात डाऊट आला म्हणून मी विचारले. लक्षात आलं. डाऊट आलं की आपण जे विचारत असतो ते त्या प्रकारच्या वाक्याला कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ओके, हे रामचे घर आहे की काय, रामचे घर आहे की काय, म्हणजे खूप दिवसाखाली मी रामच्या घराकडे गेले, म्हणजे एक 7-8 वर्ष झालं असेल. आता तिथं खूप चेंजेस झालेले आहे. मला उगा अंदाजे व्यक्त केले, म्हणजे माझा डाऊट आला की हे रामचं घर आहे का काय. लक्षात आलं ना. रेखा वेडी आहे की काय, तिनं काहीतरी वेड्यासारखं केली किंवा वेड्यासारखं काहीतरी बोलली तर मी मध्ये रेखा वेडी आहे का काय, म्हणजे समोरच्या व्यक्तीला मध्ये ती वेडी आहे का, म्हणजे तसं करायला आहे तिनं असं आपण डाऊट येऊन म्हणू शकतो ना. अशा प्रकारच्या वाक्याला आपण कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे. ओके, आता बघा सेंटेन्स प्लस ऑर वाट. अगोदर काय करायचं आपल्याला सेंटेन्स ठेवायचं आहे. आता बघा कोणतं सेंटेन्स, तू मूर्ख आहेस, तू मूर्ख आहेस म्हणजे आपण काय म्हणतो यू आर फुलिश, यू आर फुलिश, तू मूर्ख आहेस एक सेंटेन्स झाला. मग पुढं काय आर वाट, यू आर फुलिश आर वाट, तू मूर्ख आहेस का काय, सिम्पल आहे म्हणजे सिम्पल स्ट्रक्चर आहे. यू आर फुलिश आर वाट. ही सोन्याची साखळी आहे की काय, ही सोन्याची साखळी आहे. धिस इज गोल्डन चेन. हे सोन्याची साखळी आहे म्हणाला आपण काय म्हणतो धिस इज गोल्डन चेन असं म्हणतो. मग पुढं की काय ऑर वाट, ह्याचा अर्थ काय झालं हे सोन्याची साखळी आहे की काय. लक्षात आलं ना. हे रामचं घर आहे की काय, हे रामचं घर आहे. धिस इज राम हाऊस, धिस इज राम हाऊस ऑर वाट. एकदम सिम्पल स्ट्रक्चर आहे. तुमच्या लक्षात आले की तुम्ही आरामरीतीने तिथं रट्टे मारायची सुद्धा गरज लागणार नाही. तुम्ही भरपूर जागी हे स्ट्रक्चरचा वापर करून बोलू शकता. ओके, लक्षात आलं. आता बघा रेखा वेडी आहे की काय, रेखा वेडी आहे. रेखा is
मॅड, आर व्हॉट, रेखा एडी आहे की काय, म्हणजे अशा प्रकारे लक्षात आलं नाही. एक स्ट्रक्चर जर आपल्याला माहीत असले की आपण तिथे हजारो वाक्य तिथे करू शकतो. तुम्ही इथं काही म्हणू शकता, तो येडा आहे की काय, म्हणजे ते तेल आहे की काय, म्हणजे ते तूप आहे की काय, म्हणजे आपण तिथे डाऊट आलं तिथे आपण ह्या स्ट्रक्चरचा वापर करून आपल्याला इंग्लिश बोलायचं. लक्षात आलं ना. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता कमेंट सेक्शनमध्ये एक वाक्य देते. ते कुत्र आहे की काय, म्हणजे आपण अंधारात कुठे जात असलो समजा, ते डाऊट आला आपल्याला समोरून एक कुत्र येत आहे असं, म्हणजे आपण काय म्हणतो हे कुत्र आहे की काय, म्हणजे आपल्याला डाऊट येत आहे अंधारात, म्हणजे आपल्याला न दिसल्यामुळे. लक्षात आलं ना. म्हणजे अशा प्रकारचे वाक्य तुम्ही तिथं कुठेही ते सेंटेन्स लावून आपण तुम्ही बोलू शकता. ओके. हे कुत्र आहे की काय, म्हणजे हे कुत्र आहे सेंटेन्स प्लस आर व्हॉट. ओके. लक्षात आलं ना. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.